आत्मजागृती आईली आईली रे नवरात्री सर्व लोकांक श्रेय देऊची बोईंची रे येता दुर्ग शक्ती धारण करेता आत्मजागृती धारण करेता आत्मजागृती आईली आईली रे नवरात्री आश्वीज मासु प्रथम तिथी पूजन पावता शैलपुत्री धडता दिवची पावसुरीची पणवण करतली देवी पार्वती आईली आईली रे नवरात्री
शक्ती धारण करता आत्मजागृती धारण करता आत्मजागृती उपासना घेता बियेती ती ब्रह्मचारिणी देवी जगदात्री संयम सदाचार सगुणवती दूर करता सकल चित्तवृत्ती आईली आईली रे नवरात्री सर्व लोकांक श्रेय देवची बोईंची रे येता दुर्ग शक्ती धारण करता आत्मजागृती धारण करता आत्मजागृती श्री गुरुभ्यो नमः श्रीमदानंद तीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमो नमः देवाट व्यासरूपी नरसिंह देवाट नरसिंहाग नरसिंह वेंकटरमणाग मंगळूर नगराचे सर्व आराध्यमगेल गौड सारस्वत समाजाचे देव मंदिराचे पूरदेवा गुरुदासकर विजयन तीर्थ स्वामी तकून आमगेले सुधींद्र तीर्थ स्वामी पर्यंत काशी मठ संस्थानाचे मठाधिपत्य विराजमान जावन सर्व गुरुवर्या चरण कमलाक वंदन करून हांगा आजी पाविल कसले श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी चरण कमला वंदन करून आमगेले आचार्य मठातर्फेन तशी ती शतमानोत्सव समितीतर्फेन तशी आमगेले शारदा महोत्सवातर्फे मात्र नाही असंख्य अबाल वृद्ध स्त्री पुरुष ते शारदा तशी जी वेंकटरमणालय सर्व मंगळूरचे भजक त्यामाने आमगेल शारदा आपण आराधन करते सर्व भजकातर्फे ना एक दिवस काम स्वामी चरणातरी प्रीतीनं भक्तीनं पुरे महाजनातर्फे ना स्वाम्या प्रीतीनं आम्ही विनंती केलेली पुढे स्वाम्यानं मान्य करून आज आमच्या देवाक प्रतिष्ठापन करतिला अहोभाग्यम अहोभाग्यम आयचे होडे कधी बसू आम्ही आलोचन करून मिळत तसल दिवस नाही व त्यांचे मुहूर्तात निर्णय करून देत नाही 100 वर्ष मालगड्याने निर्णय करून दिला आज कशी एक आमको दिवस प्राप्त झाला म्हणून आलोचन केल्याने साक्षात गुरुनाची आमची येऊन प्रतिष्ठापन करून दिल्याने आमगेल भाग्य प्रत्यक्ष गुरु अंगाष्टा पुरो तशी जी खगोलशास्त्र कसं आमगेल घर पंचांग इत्यादी करून नामाधिक त्या स्थानमान गौरव इत्यादी कसे आधी पुढं जाग खगोल वृत्तामिदरे बृहस्पती म्हणाले एक हॉड ग्रहस ते अत्यंत भूमीची लागी योग झाले रे ताक 70 वर्ष होता प्रति वर्षाग 1 वर्षाग तागेल भ्रमणस म्हणले रे तो भूमीत लागी आता गेले रे 70 वर्ष मागशी आलोचन केले रे त्यावेळा तो 59 कोटी किलोमीटर दूर आशिल्लो बृहस्पती हे नवनात्र प्रदेशाभितरे 60 कोटीला येऊन पावला ते जे आणि स्वल्प दिवसान तो जे मुखारी त्या ओवल शेप म्हणतात त्या ओवल शेप अर्थान वतना तो आणि काही दूर जाऊन वचे म्हणतात तो 150-200 हजार किलोमीटर दूर वचे
हे 60 ಕೋಟಿ ಕಿಲೋಮೀಟರ್ ಲಗ್ಗಿ ಒಂದು ರಪಿಲೆ ಏ ಬಾಕಿ ಏ ಮಿಳ್ಕಾಜಲ आणि 70 वर्ष चिल्लर होता 72 वर्ष चिल्लर होता असं नाही का भ्रमणाचे अंत भितरी खगोलार जलरी तो भुईज लगी बृहस्पतीला तशी जी मुलगा गांतो चातुर्मास कोरनो आमक लगी आम्ही गुरु पावल्याची खंचे कालार जलरी आम्ही अज्ञानी तशी जी त्यावळार कृष्णांजन मायतन जलरी कृष्णानस्तन जलरी मस्त जन कृष्णाग समजून घेऊच्या पावनीची यशोदा पावनी ಕೆಲವುಗಳಾಚರಿ ತಿಕ್ಕಾಚೆಕ್ ನಮ್ಮನೆ ಮಾಯಿ ಮಿದರ ಗಾನು ತಂದೆಂಜಲ ದಸನೆ एक कालव कली कालव वय आज आमगेले शारदा महोत्सवाचे 100 वर्षा कार्यक्रम आगद्री आम्ही हो कार्यक्रमात पूर्वजी स्वामीला मागेले 90 वर्षाचे कार्यक्रमात परमाचार्य श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी येऊन विराजमान्यवर दिव्य त्यापळाचरी स्वर्णगिरी तवरले अशी जी तिगेले मंगलसूत्र आज पुळी मंगलसूत्र ते हाता कंकणशी काम कला अशी जी आता नवे मंगलसूत्र त्या सुधीन स्वाम्यान गेला आज भांगरा वीणा अशी जी तक जाऊ का जलन तसले मयूर वाहन अशी जी हाता खडग दिवे नाना वैभवान करताना तीन विराजमान जाऊ का म्हणून रजत मंडप अशी जी रजत द्वार या वसंत मंडपाचे नवीकरण हे सर्व स्किना 100 वर्ष अवघासार केलं असं भक्तीनं प्रीतीने केला सनई चढवून असणारी त्या देवानं व्यंकटरमणानं भजन ऋषिवानं तशी जी व्यास रघुपतीनं सुंदरवाने सरस्वतीने शंकुरका ते जंगा या गुरुकुल कंचिकी गुरुकुला मित्रांगा स्वाम्याला विद्याभ्यास इत्यादी ज्याला म्हणून सांगून आम्ही ऐकतात ज्याला दुरदृष्टवशात आमच्या कुटुंबामित्र तसं नाही विद्वांस जेवणाशी उड्या पडायला तसे करून सुधीन स्वामी कालगतींतू ताका पिंगड समाजातून येऊन आमगेले स्वाम्याले शिक्षणाची व्यवस्था जी आहे हे पुढे जाताना मस्त वेळाचेरी सुधीन स्वाम्यान सांगितले आचार्य म्हटलं तो ताका जाऊ का जलन तसं एक व्यवस्था जाऊ का तशी आज स्वाम्याले अनुग्रहान विशेष जाणून आमगेले आणि विराजमान जाऊन शिरे संयमित स्वाम्याने मिगेल चरडाक सोमेश्वरामी तरी प्रथम जाऊन श्रीमन्याय सुद्धाचे तक्का संगीत कसने स्वस्तिवाचन इत्यादी सांगून ते जगून शांती मंत्र सांगून प्रारंभ केले सत्यात्म तीर्थ स्वामी उत्तराधिपताचे स्वामीने खंडकी मार्गदर्शनाने त्यांनीच स्वतः श्रीमन्याय सुद्धा पाठ केलं पहिले परिपूर्ण करून त्यांनी भेटवून दिले तशी जमले संयमी स्वामीन तक्का स्वस्ती इति श्रीचे शांती मंत्र इत्यादी कल्चे त्यांचे हंगाची व्यंकटरमणाले सन्निधी स्वाम्यान चुलून दिले तशी आणि मुका वहिल्यांत भितरी विद्यावंत जाऊन प्राणवंत जाऊन गौरवान्वित जाऊन आम्ही जीवन करत सणाचार्य मठात निरंतर स्वाम्यांनी आमक अनुग्रह करका हे भाग्य केला आता आम्ही तर मनाने मुखार त्यांचे कला झालेली विद्यावंत आचार्य त्यांचे आम्ही जाऊ कामले इच्छा अशी जी मुखावेल दिवसात स्वाम्या मार्गदर्शनार चोलचे यावत्तू कारण प्रभू निर्विघ्नार चोलन देऊ का अशी जी कच्चे इच्छा उणे असणारी स्वाम्यांना स्वाम्याला शिष करता प्रार्थना करता तशी जी स्वाम्या प्रीतीन तुम्ही पूर्ण तर्फे आम प्रीतीन स्वाम्या स्वागत करता श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी महाराज की श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय जय गुरु महाराज की वेदव्यास भादरायण गोविंद